शेअरिंग मशीन आहे आपली 16 टन. म्हणजे जेवढे प्रेशर निर्माण करतं त्याच्यानुसार याचं टाईप बनवलं जातं. ते शेअरिंग मशीनमध्ये जे आपण यूज करतो इथं पॉवर सप्लाय यूज करतो. सेफ्टीमध्ये आपण यूज करताना काय करायचं, हे गार्ड आहे, ह्या गार्डला हात नाही लावायचं. सेफ्टीसाठी आपल्याला दिलेली त्याच्यामध्ये आपलं महत्त्वाचे काय आहे ती म्हणजे मोटर. ही आपली जी मोटर आहे ती 3 HP 3 फेज 1 फेजची 3 फेज आणि 1 फेज असं 2 याच्यामध्ये येते. ते आपली ही काही 1 फेजची तर ते 1660 RPMची आहे. त्याच्यानंतर जे येतं त्याला म्हणतात ते पुली. तर पुली काय केलेलं आहे की जे मोटरचं स्पीड आहे ते इथं लेस झालेलं आहे. जे RPM आहे ते कमी करण्याचं काम इथं केलेलं आहे. त्यानंतर इकडे येतं तो गिअरमध्ये आपण जर पाहिलं तर त्याला गिअर दिलेले आहे. ते गिअर काय करतं की पूर्ण पलीकडं त्याच्यानंतर एक पुली दिलेली आहे त्याला ऑपरेट करतं. त्याला त्याच्यानंतर येतं तर मशीन ऑपरेट झाल्यानंतर हा काय आहे स्ट्रोक पॅड, ह्याच्यावरती मशीन ऑपरेट होते. इथं लॉक होतं. ज्यावेळेस आपण स्ट्रोक देतो ते लॉक ऑपरेट होतं आणि निघून येतं. त्यानंतर मशीन ऑपरेट होते. जसं आपण हे करू देतो हे वर्क करताना आपलं गाडीचं जसं पिस्टन असतो त्यासारखं वर्क करतं. त्यानंतर काय येतं हे आहे रॅम आणि हे आहे त्याचं रॅम गाईड. ज्यावेळेस हे ऑपरेट करतो त्यावेळेस हे रॅम गाईड त्याला गाईड करत असतं. त्याच्यानंतर खाली येतं ते पंच आणि ही आहे ती त्याची डाय. ज्यावेळेस आपण मटेरियल इन करतो त्यावेळेस हे पंच काय करतं की त्या डायमध्ये जाऊन ते होल पिअर्सिंग करून घेतो. हे वर्क होतं आणि असं होतं. त्याच्यामुळे सेफ्टीमध्ये जेव्हा स्ट्रोक निर्माण करतं तेव्हा हे 1600 टनचं करतं, 10 टनचं करतं.